स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक सोहळा यंदा या शिवराज्याभिषेक सोहळ्याचं 350वं वर्ष आहे. त्यानिमित्तानं हे वर्ष खास ठरणार आहे. प्रत्येक मराठी माणसासाठी हा आजचा अभिमानाचा दिवस. या निमित्तानं राज्यभर देशभर विविध सोहळे सुरू आहेत. शिवाजी महाराज आणि कोकण यांचं एक विशेष नातं होतं. ते नातं नेमकं काय होतं हे आज आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत आहेत इतिहास अभ्यासक जी बुवा सर. सर, आपलं स्वागत कोकण 7 लाईव्ह मध्ये. ठीक आहे. कोकण आणि शिवाजी महाराज यांचं नेमकं काय नातं होतं? प्रत्यक्षात या कोकणाबद्दल शिवाजी महाराजांच्या मनामध्ये पूर्वीपासूनच एक आस्था होती. शिवाजी महाराजांनी जे स्वातंत्र्याचं स्वप्न पाहिलं, या पाठीमागे त्यांचे पिताश्री शहाजी महाराज शाहू यांची खरं तर प्रेरणा होती. विजापूर दरबारामध्ये ते उत्तम प्रकारे लढवय्ये असताना, सरदार असताना पूर्णतः त्यांच्यावरच विजापूरची शाही अवलंबून होती. पण राजदरबारी मात्र त्यांना जो मान सन्मान दिला पाहिजे तो दिला जात नसे. यावेळेला वाटायचं त्यांना की आपलं काहीतरी स्वतंत्र राज्य असावं, आणि याच भूमिकेतून पुढच्या काळामध्ये त्यांनी जिजाबाई आणि शिवाजी महाराजांना पुणे परगण्याकडे पाठवून दिलं. हे पाहत असताना त्याच्या लक्षात आलं की हळूहळू शिवाजी महाराजांची वाढ होत असताना जिजाबाई त्यांना पूरक अशी माहिती पुरवत असतात, त्यांच्यावरती ते संस्कार करत असतात, आणि राज्य असलं पाहिजे ते कायमचं सुरक्षित असलं पाहिजे. हळूहळू त्या परिसरामध्ये स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवून अप्रत्यक्षपणे शहाजी महाराजांचाही त्यांनी साथ घेतली आणि आपल्या राज्याची स्थापना करायला सुरुवात केली. राज्याचा हळूहळू विस्तार होत गेला आणि एक प्रबळ मराठी राजा अस्तित्वात येतोय. ही गोष्ट दिल्लीचा पातशाह औरंगजेब याच्या कानावर गेली आणि त्याला वाटलं की हे कुठंतरी वेळेस थांबवलं पाहिजे, नाहीतर हा एक नवा येणारा राजा, बलदंड राजा, आणि त्याचे पिताजींचं देखील काम चाललेलं आहे आदिलशाहीकडे, हे त्यांना कल्पना होती. हे शूर लढवय्ये आहेत. याचबरोबर शिवाजी महाराजांचे मोठे बंधू शंभूराजे हे देखील शाहू महाराजांच्या तालमीत तयार होत होते. आणि पहिल्यांदा त्यांनी कोणाचा खऱ्या अर्थानं काटा काढला असता तर अपघाती मरण शंभूराजांना आलं असं दाखवलं, पण शंभूराजांना त्या ठिकाणी एका अज्ञात ठिकाणी नेऊन त्यांना मारण्यात आलेलं होतं. ही खंत शाहू महाराजांना खूपच होती, आणि म्हणून सतर्क राहायला शिवाजी महाराजांना त्यांनी सांगितलं, स्वराज्याचं हळूहळू तुमचा विस्तार होतो आहे, सतर्क राहा, कदाचित मलाही कैद केलं जाईल. आणि या पार्श्वभूमीवरती त्यांनी शिवाजी महाराजांनी विचार करायला सुरुवात केली की आपलं राज्य या ठिकाणी हळूहळू पसरतं आहे. पुणे परिसरापासून ते खाली प्रतापगड इथपर्यंत हळू यायला लागले. मग सेफ असं कुठलं ठिकाण असेल म्हणून कोकण एरियाकडे त्यांचं लक्ष गेलं. त्याला आणखीन एक कारण होतं की जो ब्रिटिशांचा ओढा या प्रदेशामध्ये व्यापाऱ्यांच्या दृष्टिकोनातून आणि डचांचा होता, पोर्तुगीजांचा होता, तो समुद्रमार्गे होत आहे. जे येणारा परकीय शत्रूला जरी साथ दे हे आवरून धरायचं असेल, त्याला अडवून धरायचं असेल, त्यांना इकडे आपल्या भूमीमध्ये येऊ द्यायचं नसेल, तर आपली राजधानी ही कोकण परिसरामध्ये असावी असं होणं गरजेचं होतं. सुरुवातीला ते शिवनेरीवरती थांबले, तिथून प्रतापगडावरती काही काळ त्यांनी काम करून बघितलं, पण याला सेफ कुठलं ठिकाण असेल तर रायरींच्या मोऱ्याची लढाई करत असताना त्यांच्या लक्षात आलं की रायगड, त्याचं नाव पूर्वीचं रायरी, ते रायरीचे मोरे, आणि मोरे हे मुस्लिमांचे सरदार होते म्हणून त्यांच्याशी शिवाजी महाराजांचं युद्ध होतं, आणि हा भक्कम किल्ला आहे. त्यांच्याशी त्यांनी नातेसंबंध देखील प्रस्थापित केले, आणि हळूहळू मोरेना जिंकून घेऊन शिवाजी महाराजांनी रायगडचं स्वप्न पाहिलं. तर यानंतर अखंड सागरी किनारा हा आपल्या ताब्यात असला तर परकीय शत्रूला देखील थोपून देतात. मग ब्रिटिशर्स असतील, डच असतील, पोर्तुगीज असतील, आणि यापासून ते आपलं हळूहळू कोकणचं प्रेम त्यांचं वाढायला लागलं. अर्थात जसं प्रेमाचं कारण होतं तसं संरक्षणाचं काम होतं, आणि आपल्याच जातीचे, आपल्याच धर्माचे लोक देखील आपल्या विरोधामध्ये लढतायत, आणि ते मुस्लिम किंवा ब्रिटिशर्स किंवा पोर्तुगीज यांच्या साहाय्यानं. याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे सावंतवाडीचं राजघराणं. आणि या पार्श्वभूमीवरती या राजघराण्यामध्ये तत्कालीन परिस्थितीमध्ये लखम सावंत जे एक राजे म्हणून उदयाला आलेले होते ते लढवय्ये होते. ते पोर्तुगीजांना सामील होते, तसंच ते स्वतःही दर्यावरती होते. अनेक पत्रातून उल्लेख होतात की दर्यावरती येणाऱ्या ब्रिटिशांच्या जहाजांना किंवा पोर्तुगीजांच्या किंवा डचांच्या जहाजांना हे लुटायचं काम लखम राजे देखील करत असत पूर्वीचे, आणि त्यांना तिथे नेस्तानाबूत करायचा प्रयत्न करत असेल की ही भूमी आपली आहे, कोकणची आहे, असा त्यांचा देखील दावा होता. इथं काय यांचा हक्क. तर अशा पार्श्वभूमीवरती हा सगळा प्रदेश आपल्याकडे असला एकत्रितरित्या,
लखम सावंतांना देखील आपलंसं केलं तर आपण एक अखंड राजसत्ता निर्माण करू, आपलं राज्य करू, मराठ्यांचं राज्य निर्माण करू, या प्रेरणेनं शिवाजी महाराजांचं कोकणच्या पट्ट्याकडे ते लक्ष गेलेलं होतं. बरं, मग शिवाजी महाराज नेमके कधी या कोकणात आले, म्हणजे विशेषतः ते सिंधुदुर्गात कधी आले? हे काम करत असताना एकूणच स्वराज्याचं एक उत्तम प्रकारचं स्वप्न साकारत असताना 1659 मध्ये ज्या वेळेला कडवा असा विरोध लखम सावंतांच्याकडून व्हायला लागला, तोही परकीयांच्या आहारी जाऊन व्हायला लागला, तेव्हा प्रत्यक्ष हे 1659च्या दरम्यान पहिल्यांदा कुठं आले, कोकणात आले. आणि त्यावेळेला कुडाळ हे ठाणं लखम महाराजांचं होतं. आणि त्या ठिकाणी राज्य करत असताना त्यांनी एक असा उल्लेखही सापडतो की पुढच्या काळामध्ये की 300 होण देऊन त्यांनी एक तलवार विकत घेतली असा देखील उल्लेख सापडतो. म्हणजे इथं शस्त्रास्त्र गोळा करणं, कोणत्या कोणत्याची नवी शस्त्रास्त्र आहेत त्यांचा साठा करणं, लढवयांची ठिकाणं पाहणं, यासाठी कुडाळला आला. इथे साहजिकच त्यांना लखम महाराजांचा विरोध जाणवलाच, पण तो पहिल्यांदा मोडून काढला. 1661 मध्ये आणि 59 मध्ये ज्या 2 लढाया झाल्या या कालखंडामध्ये, त्यांच्या तारखांच्या बद्दल उलटसुलट बोललं जातं. आता लखम सावंत कोण, या पाठीमागे येण्यासाठी पहिल्यांदा आपल्याला सावंतवाडीच्या राजघाणीकडे वळायला पाहिजे. त्याच्याशिवाय खरं तर आपण पुढे जाऊच शकत नाही. एक्झॅक्टली. तर 1627 हा शिवाजी महाराजांचा, 30 हा शिवाजी महाराजांचा जन्म, पण सावंतवाडीची गादी ही 1627ला स्थापन झालेली आहे. म्हणजे थोडक्यात अगोदर सावंतवाडी संस्थान होतं आणि नंतर मग शिवाजी महाराजांनी आपलं स्वराज्य वाढवायचं काम सुरू केलं. यालाही एक इतिहास आहे. कारण 1335 पासून आपण जर करता कुठे गेलो, चितोडगडवर गेलो तर तिथे एक वंशावळ कोरलेली आहे सिसोदिया घराण्याची. तर या सिसोदिया वंशाच्या चितोडगडावरील वंशावळीमध्ये असं आढळून येतं की 1335 मध्ये सेमसिंह हा एक राजपुत्र आपल्या भावासह बिजापूरच्या दरबारी आला आणि तिथं त्यांनी त्यांची सरदारकी मिळवली. आणि कुठं आपण काहीतरी हे केलं पाहिजे, राज्य स्थापन करावं, तर दक्षिण कोकणामध्ये या परिसरामध्ये जे काही बंडाळी होत असे आणि ब्रिटिशांचा इथून अटकाव व्हायचा, दशांचा व्हायचा, पोर्तुगीजचा व्हायचा, तर त्या ठिकाणी लढवया कोणीतरी पाहिजे, त्यांना इकडे या प्रदेशाकडे पाठवलं. तर हे पहिल्यांदा आले चंदगडजवळ गंधर्वगडावर. गंधर्वगड त्यांनी काबीज केला, म्हणून या घराण्याला चांद गुडाधिपती अशी पदवी आहे. आणि हे चांद गुडापदी हे घराणं पुढं हळूहळू दक्षिण कोकणामध्ये उतरलं. ते दोडामार्ग वगैरे या परिसरातून हळूहळू सावंतवाडीकडे आलं. खूप मोठा इतिहास आहे, पण मी अगदी तुम्हाला थोडक्यात सांगतोय. इथं आल्यानंतर 1335 मध्ये तर इथं त्यांनी पहिल्यांदा या परिसरामध्ये आपले ठाणं उभा करायचं या दृष्टिकोनातून विचार करत होते. तर त्यावेळेला मंगलसिंह आणि हे खेमसिंह यांच्या घराण्यातील पुत्र यांनी आपलं हे जे ठाणं होतं ते बांदा परिसरामध्ये निर्माण केलेलं होतं. तिथून पुढे इकडे तिकडे लुटालूट वगैरे चालायची. आणि ही लुटालूट चालत असतानाच एक प्रबळ सत्ता उभी राहिली म्हणून कुडाळ देशप्रभूंनी त्यांच्यावरती हल्ला करायला सुरुवात केली. आणि कुडाळ देशप्रभूंचं जे बिजापूरशी संधान होतं, आदिलशाहीशी संधान होतं, हे मधल्या काळामध्ये थोडंसं खालच्या स्तरावर आलेलं होतं. त्यांचा विश्वास नव्हता, ते आपलंच हे सगळं राज्य कोकण बळकावत होते, खरं त्यांचंच होतं ते. म्हणून आदिलशाहीनं काय केलं होतं, यांना पाठवून दिलेलं होतं. कुडाळ देशकरांचं देखील त्यांनी पारिपत्य केलं आणि या सगळ्यामध्ये सत्ता आपली त्यांनी प्रस्थापित केली. तर ही सत्ता प्रस्थापित केलेली असताना त्यांचं पारिपत्य करण्यासाठी पुन्हा आदिलशाहीनं सेमसिंहांना पाठबळ दिलं. तर त्यावेळी मंगलसिंग, मांगसिंह आणि भामसिंह असे 2 भाऊ या कुडाळच्या पेठ्यामध्ये होते. आणि तिथून त्यांनी काय केलं, राज्यकारभार करून या परिसरामध्ये आपली सत्ता प्रस्थापित करायचा प्रयत्न केला. यांचं पारिपत्य करण्यासाठी ज्या वेळेला कुडाळ देशप्रभूंनी मदत मागितली तर आदिलशाहींनी त्यांनाही मदत पुरवली. कारण दोघेजण लढतायत, 2 भाऊ लढतायत, अशा प्रकार झाला तो. आणि ही लढाई होडावडा परिसरामध्ये झाली. त्या ठिकाणी होडावड्याला, कुडाळ तालुक्यातलं म्हणलं होडाव नावाचं गाव आहे, तिथं राजाचा वस नावाचं देवालय आहे. तर तिथं त्यांचा तळ होता आणि त्यांचा जो महिलांचा परिसर, महिलांचं राहण्याचं ठिकाण होतं ते मठला होतं. या ठिकाणी घनघोर लढाई झाली ही 1540 मध्ये पहिल्यांदा. आणि या लढाईमध्ये मंगसिंग किंवा मंगलसिंह मारले गेले. आणि त्यांच्या 6 बायका सती गेल्या. त्याचे 6 सतीचे वेगळे तिथं मठामध्ये आहेत. 7वी बायको जी त्यांची गरोदर होती तिला सबनीस नावाच्या एका ब्राह्मणानं त्यांचं एक सरदार या नात्यानं त्यांचं पालन पोषण करण्यासाठी ओढून नेला.
आणि ओटोण्याला त्यांच्या घराण्यामध्ये ते वाढले, राजपुत्र तिथे जन्माला आला. हा राजपुत्राचं शिक्षण त्यांनी त्यांना दिलं. आणि पुढची पिढी मूळ सबनीस वारले, सत्ता संघर्ष बदललेला होता, पुन्हा कोडाळू देशप्रभू प्रबळ झालेले होते. अशा वेळेला या ठिकाणी आपल्याला एक आढळून येतं की त्यांना गुराखी म्हणून राहावं लागलं पुढच्या पिढीला. आणि ते गुराखी म्हणून राहत असताना एकदा नागानं त्यांच्यावरती फणा धरलेली, अशाच दंतकथा आहेत. पण एकूण त्यांच्यावर काहीतरी दैवी लोभ आहे, आशीर्वाद आहे हे लक्षात आलं. आणि त्यावेळेला त्या सबनीसांच्या पुढच्या पिढीमध्ये असणाऱ्या पुरुषानं काय केलं, घरी येऊन सांगितलं की आता खेमा येईल. त्यांचं नाव क्षेमसिंह. तर हा खेमा लढाईमध्ये पुढे मंगलसिंहांच्याबरोबर आलेला होता. तर तो आल्यानंतर काय करायचं, त्याला कुठलंही काम सांगायचं नाही, गुरं राखायला सांगायचे नाहीत, त्याला पंचपक्वानांचं ताट करून वाढायचं, आरती करून ओवाळायचं. आणि आरती करून ओवाळायचं म्हटल्यानंतर सगळी ते केलं जातं. आणि पुढं त्यांना दिलं जातं ते सैनिकी शिक्षण दिलं जातं. एक राजपुत्र म्हणूनच त्याचं पालन केलं जातं. आणि हा राजपुत्र एका बांद्याच्या पेठेतून जात असताना एकदा इराणच्या बादशाची नात, इराण आणि आदिलशहा यांचं नातं होतं, मुस्लिम समाज. तर येत असताना त्यांना त्यांच्या लक्षात आलं की नात येते आहे. आणि त्या मेन्यातून ती जात असताना एक माजलेला बैल त्यांच्या त्या मेन्याच्या पाठीमागे लागला. तिथं या खेमानं जाऊन त्या बैलाचा कान धरला आणि त्याला ठुसे 2 दिले. आणि तो बैल मटकन बसला, ताकदवान होते. आणि त्यामुळं ही सगळी हकीकत येऊन तिथल्या सरदाराला त्यानं सांगितली. त्या आदिलशहाची जी नात आलेली होती इराणपासून, तर तिनं सांगितलं ही असं आहे आणि त्यांना काहीतरी तुम्ही जमीन मला द्या. चौकशी अंती हे पुढेचे सेम हे घराणं आहे ते भोसल्यांचंच घराणं आहे. आणि त्यांना योग्य प्रकारे पत्र आली. आणि त्याचं नीटपणानं काम पुढं केलं असेल तर ते वर्धे नावाचं म्हणजे सबनीसी करत होते, ते वर्धे नावाचं ब्राह्मण कुटुंबानं त्यांचं पालन पोषण आणि हे सगळं राजकारभाराला ही सगळी चालना दिली. आणि पुढं ही क्षेमसिंहांची गादी 1627ला खऱ्या अर्थानं ओटवण्यापासून सुरुवात केली. आणि अगदी सुरुवातीचा कालखंड ओटवण्याचा लगतचा परिसर, तर तिथं वाडा येतो तो हा चराट्याच्या हद्दीत येतो. आपल्या सावंतवाडीचं नाव देखील कसं आहे, चराटे, मूळ गाव आहे ते चराटे. आणि इथं हे सुंदर असं एक थोडंसं तळही त्यावेळेला अस्तित्वात नव्हतं, एक ओहोळ होता. हे सुंदर ठिकाण म्हणून याला सुंदरवाडी हे एवढं नाव होतं. आणि नंतर 1627ला गादी स्थापन करून यांना मानपत्र आणि ती आदिलशाहीची वस्त्र वगैरे त्यांनी सरदारकीशी आणून दिली. घराणं पुढं झालं. खेम सावंत पहिले गेले, दुसरे आले आणि तिसऱ्या पिढीपासून पुढं मग हळूहळू इथं राजसत्ता प्रकट झाली. त्या पिढीत एक आणखीन वैशिष्ट्य आहे की प्रत्येक राजपुत्राला पुढच्या पिढीला क्षेमसिंह किंवा लखमसिंह खूप नावं दिलेली आहेत. इथं जे लखमसिंहाने क्षेमसिंहाने गादी स्थापन केली ती 1627ला. आणि ही 1627ची गादी त्यांचा वाडा तो चराट्याहून कुठे नेला असेल तर नरेंद्रच्या डोंगरावर नेण्याचं काम 1659मध्ये लखम सावंतांनी केलं. आणि या लखम सावंतांच्या बरोबर शिवाजी महाराजांचं युद्ध झालं ते कुडाळला झालं. आणि तिथं ते पहिल्या युद्धामध्ये हरले. त्यांनी परांगणाहून पोर्तुगीजांना जाऊन मिळाले. पोर्तुगीजांना जाऊन मिळाल्यानंतर त्यांचं पारिपत्य करण्यासाठी गोव्यापर्यंत पाठलाग केला, पण शेवट मिळाले नाहीत. पुढं शिवाजी महाराज या परिसरातून 1661मधून निघून गेले. मग असे तुम्हाला म्हणालो की एक तलवार वगैरे खरेदी केली. आणि परत इथं आल्यानंतर लखमसिंहाने पुन्हा हे सुरू केलं, आपलं होते ते उपद्व्याप सुरू केले. इथं सत्ता प्रस्थापित करणे सुरू केल्यानंतर त्यांनी पुन्हा या ठिकाणी आली दुसऱ्यांदा. आणि त्या ह्याच्यामध्ये संपूर्ण पराभव त्यांचा झाला. आणि पराभव झाला, पळून गेले ते. तर त्यावेळेला त्यांनी ठाणं आपलं नरेंद्रगडावरती एक गड बांधलेला होता, ती राजवाडा होता. तिथं ज्या घोड्यावरून ते पळून आले अशी आख्यायिका सांगितली जाते की त्या घोडा शेवटी त्याची छाती फुटून तो मरण पावला. मग घोड्याचं स्मारक तुम्हाला त्या तळ्याच्या नरेंद्रच्या पायथ्याशी दिसतं आज. तिथं आल्यानंतर त्यांनी थांबले. शिवाजी महाराजांची तहाची बोलणी सुरू झाली. आणि बोलणी सुरू झाल्यानंतर ज्या भेटीसाठी गेली, एक आणखीन वैशिष्ट्य की जे त्यांचे अगोदरचे बंधू जे सोमसावंत कुणाचे लखम महाराजांचे, तर ते कारभार करत होते. आणि ते 1 वर्षातच मरण पावले गादीवर आल्यानंतर. तर त्यांचा मुलगा जो पुत्र होता तर त्याला हाताशी धरून लखम महाराजांनी कधी गादीवर मी राजा म्हणून ते बसलेले नाही, पण माझ्या भावाचा मुलगा, मोठ्या भावाचा मुलगा आहे, त्याची गादी म्हणून ती सांभाळते म्हणून ते लढत होते. तर त्यांना बरोबर घेऊन शिवाजी महाराजांना भेटायला गेले. आणि त्या भेटीमध्ये जी तलवार दिली तर असं सांगितलं जातं की ती भवानी तलवार आहे. शिवाजी महाराजांना भवानी तलवार कुठल्या देवीनं दिलेली नाही, तर ती दिली आहे ते सावंतवाडीच्या घराण्यातून. ही एक भेट वस्तूसारखी तलवार आहे. तिला
सोन्याच्या मॅनमध्ये आणि हिरजडीत मॅन आहे त्याच्यामध्ये साधारण 1.5-2 फुटापेक्षा तिची लांबी फार तर 2-2.25 फूट इतकीच लांबी असलेली तलवार आहे आणि ऑर्नामेंटल व्हॅल्यू असलेली एक अशी ती वस्तू असलेली ती भेटीसाठी दिली आणि दोघांच्यामध्ये ठरलं की आपण पुढे युद्ध करायचं नाही. हे का करायचं नाही असं कळलं तर एकमेकाची वंशावळ बघत असताना हे सिसोदियाज आहेत, म्हणजे राजस्थानहून आलेले राजे लोक आहेत आणि म्हणून आपण एकाच घरातले आहोत ते लढायचं नाही. आणि पुढील काळामध्ये इथं गड बांधताना देखील लखन महाराजांनी त्यांना किंवा त्यांच्या या घराण्यानं काही प्रकारे विरोध केला नाही, म्हणजे एक प्रकारे ते सहकार्यच होतं. ही पाहणी करत असताना जर आपला किल्ला मजबूत करायचा आपण त्या प्रश्नापाशी आलेलो आहोत, मग सिंधुदुर्गची ही जागा त्यांना उत्तम प्रकारे वाटली आणि सिंधुदुर्ग हा एक उत्तम गड, तिथं कुर्टे बेट आहे आणि कुर्टे बेटासोबत छोटासा गड होता आहे. तर त्या गडाला पूर्वी त्या नौका येऊन लागायच्या, तर त्याच्यापेक्षा संरक्षित असा मोठा किल्ला बांधला तर समुद्रावर होणारा परकीयांचा हल्ला आपण रोखून धरू हे शिवाजी महाराजांचं स्वप्न होतं आणि त्यांनी प्रत्यक्षात आणलं. ते इंदोलकर नावाच्या आपल्या वास्तुविशारदाराला बोलून त्यांनी देखील ते दाखवलं आणि ही सगळी बांधणी त्यांनी सिंधुदुर्गची करून घेतली. आता सावंतवाडी संस्थांचा इतिहास आपण जाणून घेतला, म्हणजे शिवाजी महाराज आणि संस्थान यांचं नातं आपण समजून घेतलं. अगदी भवानी तलवार याच्याविषयी सुद्धा तुम्ही माहिती दिली. आता थोडं मालवणात जाऊया. मालवणातला सिंधुदुर्ग किल्ला कायमच प्रत्येकासाठी तो आश्चर्याचा विषय असतो. अरे भर समुद्रात एखादा एवढा मोठा किल्ला बांधण्यात आलाच कसा, आणि त्यावेळी एवढी अत्याधुनिक टेक्नॉलॉजी सुद्धा नव्हती, तर हे शिवरायांनी कसं शक्य केलं असेल? तर हा किल्ला बांधत असताना त्यांनी वास्तुविशारद किंवा इतर काही तज्ज्ञांना विचारलेलंच होतं. हे सिंधुदुर्ग म्हणजे एक आश्चर्यच आहे किल्ला. तर तो किल्ला नाही तर एक अभेद्य असा गडच आहे तो, आणि त्याला एक नैसर्गिक अशी तटबंदी नव्हे, जी आतल्या खडकांची संरचना आहे ती अशा प्रकारची आहे की त्या ठिकाणी जर योग्य प्रकारे खडकांची निवड करून ते सांधले गेले तर संरक्षित किल्ला तयार होऊ शकेल असं तिथल्या खुरट्या बेटावरती राहिल्यानंतर शिवाजी महाराजांना बऱ्याच वेळेला वाटलं आणि प्रयत्न करायला लागले. त्या दृष्टिकोनातून किल्ल्याचा पाया कुठं रचायचा वगैरे अनेक अडथळे यायला लागले. तर त्यावेळेला या संदर्भामध्ये एक दंतकथा प्रसारित आहे. मी सुरुवातीच्या काळामध्ये 50 वर्षापर्यंत या परिसरामध्ये आलो तर लिखाण करत असताना काही कॉलेजच्या मुलांना विचारलं तर एका मुलानं मला सांगितलं की तिथले काही लोक सांगतात की बाबा इथे एक मौनी महाराज नावाचे साधू होते कुणीतरी, त्यांनी मार्गदर्शन केलं आणि त्याचा शोध घेत असताना मला असं आढळलं की हा किल्ला अनेक ठिकाणी त्यांनी बांधण्यासाठी प्रयत्न करत असताना कधीच पाया ठरेना. मग काय करता येईल याच्याबद्दल त्यांनी याकूब बाबा नावाचे एक संत मुस्लिम रत्नागिरीजवळ होते तर त्यांना विचारणा केली. तर याचं तुम्हाला कोणी सांगेल तर तुमचे गुरु भविष्यात असणारे आहेत ते कोण, तर मौनी महाराज. तर त्यांना जाऊन भेटा आणि पाटगावला जाऊन त्यांनी माणूस पाठवून त्यांना बोलून घेतलं. त्यावेळेला मौनी महाराजांचा वावर इथंच होता या परिसरामध्ये. हुमरसला त्यांचे एक तिथं मंदिर आहे छोटंच, फार कमी लोकांना माहीत आहे. तर त्या हुमरस परिसरामध्ये आलेले होते, त्यांना बोलवून घेतलं आणि विचारलं तर त्यांनी सांगितलं की अमुक एक तिथीला हा किल्ल्याचा जो परिसर आहे त्या ठिकाणी हे खाडी कशी म्हणजे पाणी आत गेलेलं असतं, ओहोटी असते आणि त्यावेळेला कसं बांधकाम करता येईल. नाही पण मला असं सांगितलं, असं शिवाजी महाराजांनी त्यांचे सोबत जे लोक होते त्यांच्याकडून त्यांना असं सांगण्यात आलं की जर या ठिकाणी तुम्ही मनुष्य बळी दिलात तर त्या ठिकाणी तुम्हाला किल्ला लवकर उभा राहतील. अमुक एक प्राणी बळी दिला, पण शिवाजी महाराजांचा या सगळ्याला विरोध होता. मग त्यांनी मौनी महाराजांचा सल्ला त्यासाठी गेला. तर त्यांनी सांगितलं की हे बघा मी सांगतो अमुक एक तिथीला या ठिकाणी जर तुम्ही खाडी उघडी पडेल, हळूहळू बांधकाम करत गेला तर हा सगळा किल्ल्याचा तट तयार होईल पाण्यातला, मग तुम्हाला बाकीचं बांधून काढता येईल वगैरे अशी चर्चा झाली त्यांची. आणि मौन त्यांचं धारणा असल्यामुळे त्या काळामध्ये त्यांनी मातीमध्ये अक्षर आणि आकृती गिरवून त्याने ते किल्ल्याबद्दलची माहिती दिलेली होती. आणि तो किल्ला बांधकाम चालू असताना मौनी महाराजांना त्यांनी पर्णकुटी बांधून दिलेली होती, तिथं ते राहायचे. ह्या पर्णकुटीमध्ये खासेंचा वाडा आहे सध्याचा, त्याला लागून ती पर्णकुटी, तिथं मौनी महाराजांचं मंदिर देखील आहे. तर पुढे हा किल्ला तयार झाला तसं उत्तम प्रकारे त्याची पूजा अर्चा सगळी मंदिरं उभी राहिली आणि तटबंदी मजबूत यांच्यात हाताला आली आणि त्यांना किल्ल्यावर राज्य करता येईल. पुढच्या काळामध्ये राजाराम महाराजांचे, शिवाजी महाराज गेले, संभाजी महाराजांचा मृत्यू झाला, राजाराम महाराजांच्याकडे ज्या वेळेला कारभार आला तर त्यावेळेला त्यांनी सांगितलं की हे मला इथे एक मंदिर उभं करायचं आहे शिवाजी महाराजांचं. तर त्यावेळेला त्याने एका कारागिराला मूर्ती करायला सांगितली
का मंदिर उभा करायचं, तर या किल्ला पूर्ण झाल्यानंतर इंदोलकरांच्या सूचनेनुसार महाराजांनी आठवणीसाठीचे पायाचे आणि हाताचे ठसे तिथं उमटवलेले आहेत. तर आगळी वेगळी शिवाजी महाराजांची एक प्रतिमा तयार करायची. तर त्यांनी सांगितलं ठीक आहे, म्हणाले माझी अट आहे. त्या कारागिरानं सांगितलं मी आणि माझा मुलगाच फक्त त्या ठिकाणी फक्त ती मूर्ती करताना असू, बाकी कुणी पाहायचं नाही. ही दंतकथा मी काही बुजुर्गांच्याकडून ऐकलेली होती आणि तिचाच वापर मग ह्या इतिहासाच्या अनुषंगानं, कारण दंतकथेतून इतिहास असा एक ब्रांच, ही एक ब्रँच आहे. तर त्यांनी ती मूर्ती तयार केली आणि सांगितलं की तुमचं ज्या दिवशी प्रस्थापन मूर्तीचं होणार त्याच दिवशी तुम्ही काय केलं पाहिजे, तर मूर्ती पाहिजे, प्रतिष्ठापना करणार त्यावेळी करायचं. ठीक आहे म्हटलं. त्या पद्धतीने मूर्ती पाहायला गेले राजाराम महाराज आणि पाहिल्यानंतर त्यांनी सांगितलं की या मूर्तिकाराला शिरच्छेद करा किंवा कडेलोट करा. असं का केलं त्यांनी? असं का केलं, तरी असं कारण असं होतं की त्यांच्यामध्ये फक्त एक जाकीट, दाढी काढलेली आहे, मिशा काढलेले आहेत, अशा प्रकारची शिवाजी महाराजांची मूर्ती केलेली होती. तर तो कारागीर म्हणाला की हे मला तुम्ही द्या, म्हणाले मलाच काय माझ्या मुलालाही मृत्यूदंडाची शिक्षा द्या. पण अखेरची शिक्षा देहदंडाची शिक्षा देत असताना त्या माणसाचं म्हणणं ऐकून घ्यायचं, शेवटची इच्छा ऐकून घ्यायची असते असं म्हणतात, तेव्हा तुम्ही तशी मला संधी द्यावी. आणि तो कथा सांगतो ती एक दंतकथा या किल्ल्याशी निगडीत आहे आणि किल्ल्यावरती ज्या मूर्ती कशा प्रकारचे त्याचं कारण ते. तर त्यांनी सांगितलं ज्या वेळेला किल्ला बांधायचा त्यावेळेला बऱ्याच लोकांचं होतं की मनुष्य बळी दिला पाहिजे त्या ठिकाणी किल्ल्यामध्ये आणि मग बांधकामाचं सुरुवात करायचं. किल्ल्याचा ज्या वेळेला पायाभरणी समारंभ झाला त्यावेळेला महाराजांनी ऐलान केलं, शिवाजी महाराजांनी, ज्याला कुणाला की नाही बळी स्वतःहून जायचं असेल, आम्ही बळी पण कुणावर लादणार नाही, बळी निवडणार नाही, पण तुम्ही यायचं त्यांनी स्वतः येऊन थांबावं आणि स्वतः बळीसाठी तयार आहे त्याचा बळी दिला जाईल. बरोबर सूर्योदयाच्या वेळी किल्ल्याचं बांधकाम सुरुवात होईल, पायाभरणी समारंभ कोर्ट्या बेटाजवळ सुरू होईल. तर तसा ऐलान केलं, दौंडी पिटवली. सकाळी पाहतात तर काय हजारो मावळे त्या ह्याच्यामध्ये येऊन उभा राहिलेले आहेत वाळूच्या ह्याच्यामध्ये. आणि शिवाजी महाराजांनी मग सांगितलं की मी थोड्याच वेळात पाहणी करायला येतो आणि पाहणी करून जातात घोड्यावरून. ड्युटीच्या प्रकाशात अजूनही पूर्ण प्रकाश आलेला नव्हता, सगळ्यांना नजर एक ओझरी टाकत भरभर जातात घोड्यावरून आणि थोड्या सांगतात की बरोबर सूर्योदय झालं की तोफांची सलामी होईल आणि कड्याचं पायाभरणी झाली. पुढे पूजा, सूर्योदय होतो, तोफांचे आवाज होतात आणि किल्ल्याचं बांधकाम सुरू होतं. तर त्यावेळेला पूजा आटोपल्यानंतर महाराजांचं लक्ष जातं तर आणखीन शेकडो लोक उभे आहेत वाळूमध्ये. ते म्हणतात का लोक उभे आहेत, तर कोणीतरी माहिती आणलेली असते. त्यांना म्हणलं की त्यांना एक कुतूहल आहे की कोण तो भाग्यवंत या स्वराज्याच्या कामासाठी हे गेला, मृत्युमुखी पडला, बळी गेला, तर त्याचं नाव आम्हाला कळलं पाहिजे. मग म्हणतात महाराज म्हणतात मी येतो चला म्हणून सांगतात. त्यावेळी महाराजांनी चेहऱ्यावरती पांघरून घेतलेलं असतं वस्त्र आणि घोड्यावर सारून येतात आणि ते वस्त्र पाठीमागे सगळ्यांना उभे करतात आणि वस्त्र पाठीमागे ठेवून देतात. तर त्यांनी दाढी मिशा काढलेल्या असतात आणि केश वपन केलेलं असतं थोड्याशा प्रमाणात, अंगात साधं पोळ्याचं जॅकेट असतं आणि म्हणाले ही आठवण की माझा एक मावळा, त्यांनी सांगतात, लढून या भूमीत रक्त सांडून मेलेला मला गेलेलं चालेल, असं अंधश्रद्धेपोटी बळी जाणं हे मला पसंत नाही, याचं प्रतीक म्हणून मी काय माझ्या रूपाचा बळी दिलेला आहे. आणि ही गोष्ट मला माहीत असल्यामुळे तो कारागीर सांगतो मी ते प्रतीक म्हणून ती मूर्ती इथं ठेवलेली आहे, आता मला बळी द्यायला हरकत नाही, असं तो कलाकार सांगतो. त्यावेळी राजाराम महाराज स्वतःच्या गळ्यातला मोत्याचा कंठाकडून त्या कारागिराच्या गळ्यामध्ये घालतात. देहदंडाची शिक्षा देणार होते त्याऐवजी त्याला भेट वस्तू दिली आणि जो कडं होतं सोन्याच्या हातामध्ये ते काढून त्या मुलाच्या हातामध्ये देतात. त्याचा मुलगा जो दुसऱ्या कारागीर म्हणून काम करतो आणि तीच मूर्ती प्रस्थापित केली. आजही तुम्ही सिंधुदुर्गमध्ये गेलात तर हीच मूर्ती तुम्हाला पाहायला मिळेल. या व्यतिरिक्त तिथे नंतरच्या काळात एक गणपतीची मूर्ती फार अलीकडे ठेवलेली आहे. दुसरी मूर्ती या गडावरती कुणाची आहे त्या मंदिरामध्ये जाऊन श्रीराजेश्वरामध्ये, तर ती मौनी महाराजांची आहे. आणि मौनी महाराजांचं एक मंदिर कुठं आहे तर ज्या ठिकाणी हुसेनचं जिथं पर्णकुटी बांधून ते राहिलेले होते सूचना करायला, तर त्यावेळेला ते दिलेले आहे. हे का घडलं तर दक्षिणेच्या स्वारीला सगळीकडून विरोध आला, अपयश आलं शिवाजी महाराजांना. औरंगजेबाचा हल्ला होतोय, आदिलशाहकडून देखील हेटाळणी केली जाते, किल्ले आपले ताब्यात घेतले जातात आणि मग असं अपयश येत असताना
काय करावं, हा किल्ला बांधून झालेला होता तटाचा, पण बाकी सगळ्या बाजून अपयश येते. त्यावेळेला सांगितलं की पाटगावला जाऊन मौनी महाराजांचा सल्ला घ्या. मौनी महाराज त्यावेळेला पाटगावला होते. तर त्यावेळेला अष्टप्रधान म्हणजे 91 कलमी बखरीमध्ये 73वे कलम जे आहे, तर वाकणीसांची बखर आहे ती, तर 73वे कलम आहे. हे संपूर्ण मौनी महाराज आणि शिवाजी महाराजांच्या भेटीवर, दुसरा कुठलाही उल्लेख नाही. तो मोत्याचा आहे, सोनचाफ्याच्या फुलांचा तुरा आपटवला डोक्यावरती महाराजांनी, म्हणजे बापू त्यांच्या हातात दिला मौनी महाराजांच्या. ते घेऊन मौनी महाराजांनी महाराजांच्या डोक्यावर आपल्याला दक्षिण दिशेकडे चाललं, त्यांना उत्तर दिशेला जायचं होतं. आणि या सल्ल्यानंतर अष्टप्रधानांनी सांगितलं की तुमची दिशा ही आहे, तिकडे आपण गेलं पाहिजे. तिकडे गेले. श्रीशैलला ते थोडेसे अस्वस्थ होते. या सगळ्या बाजूनं आले, पण अमाप धन आणि संपत्तीने विजय प्राप्त झाला आणि पुन्हा स्वराज्याचं त्यांनी जोरात काम करायला सुरुवात केलं. 1678ला पुन्हा मौनी महाराजांचं दर्शन त्यांनी घेतलं. या दोन्ही सनदा त्यांना दिलेल्या आहेत. तेव्हा ते पुन्हा सिंधुदुर्गात आले होते का? नाही, त्याच्यानंतर एकदाच फक्त आले. हां. नाही, याच्या 78 नंतर फक्त 79च्या 7-8 महिने अगोदर किंवा तितकं तो काल, मला एक्झॅक्टली ती डेट माहीत नाही, पण या दरम्यान एकदा महाराजांचं इकडे सिंधुदुर्गला येऊन गेलेलं आहे. शिवाजी महाराज आलेले आहे. म्हणजे युद्ध झालं, मालवण किल्ला उभा राहिला आणि त्यानंतर कधी मग महाराजांनी? त्यानंतर मधल्या काळात एकदा येऊन भेट देऊन गेलेले आहे, पण ती नेमकी तारीख व तो सेन मला आठवत नाही आता. तर एकदा त्यांची भेट झाली आणि शिवाजी महाराजांचं देखील आणि मौनी महाराजांची भेट झाल्यानंतर देखील ते एकदा दक्षिणेश्वरहून एकदा येऊन गेलेलं आहे. पण मौनी महाराजांच्यासाठी त्यांनी स्वतः राहून त्यांच्या इच्छेनुसार त्यांचे मठ बांधून घेतलं. अगदी सुंदर असं बांधकाम केलेलं आहे. शिवाजी महाराजांनी ते बांधकाम करून घेतलेलं आहे. 1680ला शिवाजी महाराजांचा आकस्मिक मृत्यू झाला. पुढे मौनी महाराजांनी देखील मौन व्रत स्थापन केलं सगळीकडे, पुन्हा इकडे तिकडे. आणि त्यांनी देखील 1686ला जिवंत समाधी पाटगावला घेतली. तिथं ती जिवंत समाधी आहे. जिथं जिथं मौनी महाराज राहिले, ते कुठून आले त्याच्याबद्दल काही कोणाला फारसं माहीत नाही. ही पुस्तिका वाचलात तर तुम्हाला मौनी महाराजांचा परिचय होईल. हे उत्तरेतून साधूच्या तांड्याबरोबर राहिले होते. आणि पहिल्यांदा ते कुठे राहिले तर हेरे नावाचं संस्थान आहे. आता संबंध कसे आहेत बघा. हेरे ही चंदगड तालुक्यातील हे अगदी डोंगरमाथ्याचं उंच पठारावरचं गाव. त्या ठिकाणी सावंतवाडीची एक पाती, तर तिथं जाऊन राहिलेलं आहे. 5व्या पिढीमध्ये ज्यावेळेला अनेक इथे राजपुत्र 8-9 भाऊ होते, तर तुम्ही भांडण्यापेक्षा अनेकडे कुठल्या तरी नवी ठिकाणी उभी करा. तर हेऱ्याला जाऊन गादी स्थापन केलेली होती, कारण येताना त्याच मार्गाने ते आलेले होते. अजूनही तिथं वाडा आहे. आणि त्यावेळेला हे दक्षिणेतल्या साधूच्या तांड्यावर आलेले छोटेसे येवलेसे महाराज तिथं जाऊन तपश्चर्याला बसलेले होते. म्हणून तिथं त्यांनी त्यांची धुमी जी आहे ती आजही आहे. 2 वर्षापर्यंत ती कायम दगदगली होती, पण तिथले वारसदार आता कोणी नाहीत म्हणून तिथं ती बंद झालेली आहे. पण किल्ला आहे, त्यांचा राजवाडा आहे. आणि मौनी महाराजांचे शिष्य नागेबाबा आणि जोगीबाबा यांच्या तिथं बसण्याच्या बैठकांच्या ठिकाण आहेत. इथून पुढं ते खाली कुठं कुठं उतरले तर पहिल्यांदा बाळेगोल नावाच्या गावामध्ये, जे आम्ही ज्या गावचा त्या गावामध्ये आमचं मठ आहे, तर तिथं मौनी महाराजांचं वास्तव्य होतं सुरुवातीच्या काळामध्ये. ते बालयोगी होते वगैरे. पण आजूबाजूला धर्मप्रसाराचं काम पण म्हणजे 17-18 वर्षाचे ते धर्मप्रसाराचं काम करायचं. ही बातमी संताजी घोरपडे, धनाजी घोरपडे यांच्यामार्फत शिवाजी महाराजांना कळलेली होती. त्यामुळे शिवाजी महाराजांचा त्यांचा संपर्क पुढच्या काळामध्ये आला. आणि म्हणून धर्मपरिषदेत देखील संभाजी महाराज उपस्थित होते आणि याबद्दलचं सनदा उपलब्ध आहे. तर या सगळ्या कोकण परिसरासाठी असं नातं शिवाजी महाराजांचं होतं. आणि अशा शिवछत्रपतींना आणखीन दीर्घकाळ जर आयुष्य मिळालं असतं तर कोकणचा कॅलिफोर्निया त्याच खाल्ला असता. तुम्ही मागासपासून उल्लेख केला होता की शिवरायांनी कधीही अंधश्रद्धेला थारा दिला नाही. अगदी त्या काळात सुद्धा, म्हणजे ज्यावेळी सती या प्रथा सुरू होत्या, अनेक अंधश्रद्धा येत होत्या, मात्र त्यावेळेचे शिवाजी महाराजांचे पुढारलेले विचार हे आत्ताच्या काळासाठी किती फायदेशीर आहे? निश्चितच. खरं तर अजूनही आपण अंधश्रद्धेला फार मोठ्या प्रमाणात सामोरं जातो. एका बाजूनं शिवाजी महाराजांचा जय जय काय करायचं, शिवछत्रपतींचा सन्मान करत राहायचा, मोठे उत्सव करायचे, समारंभ करायचे. पण दुसऱ्या बाजूनं आपण अजून त्याच थोतांडामध्ये अडकून पडलेलो आहोत. आज मंदिराकडे होणारी दाटी, त्याच्यामध्ये खरे भक्त किती आणि खोटे किती हा एक वेगळा चर्चेचा विषय आहे. फक्त लाभासाठी आपण परमेश्वराकडे साकडं घालतो. जे संत होते ते लाभासाठी नाही तर आत्मशुद्धीसाठी करत होते. हा फरक आजच्या लोकांना येत नाही, ही दुर्दैवाची गोष्ट आहे. ज्या पद्धतीने शिवाजी महाराजांनी स्त्री सन्मानासाठी त्यांनी अनेक निर्णय घेतले होते, त्याविषयी काय सांगा? स्त्री सन्मान याविषयी तर सांगायचं झालं तर तुम्हाला कल्याणचा खजिना लुटला त्यावेळेच्या कल्याणच्या सुभेदाराची सून
तर पूर्वी काय असं होतं, सुंदर स्त्रिया दिसले की पालखीत घालून काही सैनिक आपल्या राजाला भेटीसाठी द्यायला होते. तर कल्याणच्या सुभेदाराची सून देखील अप्रतिम लावण्यवती अशी होती आणि शिवाजी महाराजांना त्या खजिन्याबरोबर त्यांनी ती भेटीला आणली. त्यातील ते फक्त तिच्याकडे बघत राहिले. अर्थात हा सगळा इतिहास कथेमधला इतिहास आहे, काही त्याच्यामध्ये दस्तऐवज आहेत, पण त्यांनी त्या शिवाजी महाराजांच्या मुखातले शब्द असे होते, अशी समशी आई असती तर अधिक मी सुंदर झालो असतो. म्हणजे मातेच्या रूपामध्ये प्रत्येक स्त्रीला पाहायचं होते. हां, फक्त ती विवाह होऊन अनेक स्त्रिया त्यांच्या आयुष्यामध्ये पत्नी म्हणूनच आलेल्या आहेत. इतर कुठल्याही स्त्रीचा उल्लेख शिवाजी महाराजांच्या चारित्र्यामध्ये दिसणार नाहीत. इतर जिच्याशी माझं लग्न झालं तीच माझी फक्त स्त्री पत्नी, बाकीच्या सगळ्या माझ्या भगिनी आहेत, आई आहेत, माता आहेत, हीच त्यांची भूमिका होती. आणि हे सगळं कोण त्यांच्या मनामध्ये जर बिंबवलं असेल तर त्याचं क्रेडिट जिजाऊंना जातं. आणखीन एका किल्ल्याचा या संदर्भात उल्लेख करावा लागेल, तो म्हणजे विजयदुर्ग किल्ला. याचं आणि शिवाजी महाराजांचं काही नातं होतं का? विजयदुर्ग किल्ला हा पूर्वीपासूनच अस्तित्वात होता. पूर्वी त्या किल्ल्यातून जसा आपला रेडीचा किल्ला रेवापट्टण 6व्या शतकापासूनचा तसा पूर्वीचा होता, पण याचं डागडुग जी करण्याचं हे उत्तम बंदर आहे याची जाणीव शिवाजी महाराजांना होती आणि म्हणून त्याचा विकास केला. आणि शिवकालामध्ये तिथं तुम्ही देखील ज्या ठिकाणी लँडिंग ज्याला म्हणतं म्हणजे बोटी येऊन किनाऱ्याला थांबायच्या, तर त्या ठिकाणी बोटींना बांधण्यासाठी धक्का जो आहे ना त्याचे खांब असे चिऱ्याचे केलेले आहेत, तर अत्यंत भक्कम आणि ती भिंत देखील भक्कम करून अधिक संरक्षित भक्कम असा तो करून घेण्याचं काम शिवाजी महाराजांनी केलेलं आहे. आणि ज्यावेळेला युद्धाच्या प्रसंगी किंवा वादळ होईल अशा ठिकाणी बोटींचं संरक्षणासाठी तिथेही आणलं जायचं विजयदुर्गला. व्यापाऱ्यापेक्षा देखील बोटींचं संरक्षण किंवा पुनर्जीविकरण करायचं म्हणजे दुरुस्ती वगैरे असेल याच्यासाठी मोठ्या प्रमाणात त्यांनी उपयोग करून घेतला. आणि कोणी तर गुपचूप काहीतरी हल्ला करायला आले तर त्यांचं निराकरण तिथल्या तिथं करण्यासाठी तो तळ होता त्यांचा. दुसरा तळ होता तो दाभोळला होता. दाभोळ हे नैसर्गिक असं सुरक्षित बंदर आहे की आत मोठी अशी 5-6 मैल रुंदीची खाडी आहे. मी स्वतः ती पाहिलेली आहे आणि तशी ती धोकादायक वाटते लांबून पाहताना. सहज धैर्य होत नाही. लाटा मोठ्या प्रमाणात तिचं अवखळ होतात पावसाळ्याच्या दिवसामध्ये, पण आतला भाग संरक्षित आहे. दाभोळ हे नैसर्गिक बंदर आहे. त्याचा विकास शिवाजी महाराजांनी केलेला होता. पण शिवाजी महाराज विजयदुर्ग किल्ल्यावर गेले होते. विजयदुर्ग किल्ल्यापर्यंत ते येऊन गेलेले आहेत. त्या परिसरामध्ये ते फिरलेले आहेत. या सगळ्यांचा दस्तावेज शोधायचं तर फार कठीण गोष्टी आहेत, कारण ते काळाच्या ओघामध्ये कुणाला दिलेले, पण याचा इतिहासामध्ये जागोजागी उल्लेख आढळतो. त्यांनी पाहणी केलेली आहे. ते तिथं विजयदुर्गाची पाहणी करून ते अमुक ठिकाणी निघाले. म्हणजे तिथे गेल्याशिवाय पाहणी काय एक दुरून आपल्याकडे त्यावेळी असं काही विमान वगैरे नव्हतं की करू शकू असं. बरोबर. आता सर शेवटचा प्रश्न, नेहमीच प्रत्येकाचा एक चिंतेचा विषय आता सध्या म्हणजे कोकणातले एवढे गडकिल्ले आहेत, म्हणजे जिवंत स्मारकं आहेत थोडक्यात शिवरायांचीही. आता जे पुतळे उभारतायत त्याच्यापेक्षा आहेत ते गडकिल्ले संरक्षित करा असं म्हटलं जातं. ठिकठिकाणी बुरुज कोसळत आहेत, अख्खाच्या अख्खा एक भागच कोसळतो. अशी परिस्थिती आपल्या सिंधुदुर्गात सुद्धा आहेत, जे आता आपल्याकडे गडकिल्ले अस्तित्वात आहेत ते. तर याच्या संवर्धनासाठी आता नेमकं काय करावं असं वाटतं? खरं तर सिंधुदुर्गला ती एक संधी आहे असं मी समजतो सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी. कारण इथं शिवाजी महाराजांनी बांधलेले किल्ले या परिसरामध्ये आहेत. तसं कोंड सावंत दुसरे सावंतवाडीचे त्यांनी 8 किल्ले सावंतवाडी संस्थानामध्ये बांधलेले आहेत. फोकिरीचा गड वगैरे तो त्यांच्याच काळात बांधलेला आहे. तो शिवाजी महाराजांचा पदस्पर्श झाला वगैरे तो उल्लेख केला जातो, पण त्या भागामध्ये शिवाजी महाराज कधीही गेलेले नाहीत. आता इथला जो रेवापट्टण मी मगाशी म्हणलं रेडीचा किल्ला वगैरे, तर तो देखील किल्ला तो फार पूर्वीचा किल्ला आहे. शिवछत्रपती तिथे येऊन गेले हा इतिहास आहे, पण त्याचं डागडुगीकरण वगैरे फार मोठ्या प्रमाणात तिथे गेलं नाही. तर जी ठिकाणं आता सगळीच आहेत, मग ती कुठली पूर्वीची असू देत किंवा त्यांचं पर्यटनाच्या दृष्टिकोनातून महत्त्व लक्षात घेऊन आणि पावित्र्य सांभाळून ते गेल्यानंतर किल्ल्यामध्ये ज्या काही घटना घडल्या ऐतिहासिक त्या अधिक प्रमाणात जागृत कशा होतील हे पाहिलं पाहिजे. सैनिक खातर किल्ल्यावरती गेलो आणि मौज मजा करून आलो, त्याला शिवाजी महाराजांच्याबद्दल किंवा कुठल्याही राजाबद्दल किंवा आपल्या परंपराबद्दल अभिमान नाही असं मी म्हणेन. हे करायचं असेल तर नेटकेपणानं अगदी शासनानं लक्ष घातलं पाहिजे. त्याच्यापेक्षा त्या परिसरातील स्थानिक लोकांनी घेतलं पाहिजे. सगळं सरकारनं करतो म्हटलं नाही तर आपल्या परिसराचा आपल्याला अभिमान नसेल तर काय उपयोग आहे. सिंधुदुर्गमध्ये इतके मॉन्युमेंट्स आहेत. आमचा डिस्कवरी नावाचा एक ग्रुप आहे, त्याच्यामध्ये विविध ठिकाणाचं अनेक आश्चर्य म्हणजे कातळ शिल्पापासूनचे अनेक आश्चर्यकारक मंदिरे या परिसरामध्ये आहेत, गुहा आहेत. पण त्याचा अभ्यास करून हे जर उभं केलं तर इतर परिसराचं सोडून द्या, पण कोकणाचं अगदी कॅलिफोर्निया नव्हे तर ऐतिहासिक कॅलिफोर्निया व्हायला वेळ लागणार नाही. धन्यवाद सर, तुम्ही अगदी शिवरायांविषयी, शिवराय आणि सिंधुदुर्ग यांचं नातं अगदी छान पद्धतीनं उलगडून आम्हाला सांगितलं, त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. धन्यवाद.
तर हे होते इतिहास अभ्यासक जी ए बुवा सर. त्यांनी शिवाजी महाराज आणि सिंधुदुर्गचं आपल्याला नातं सांगितलं. पण आता काळची गरज आहे ती शिवरायांचे विचार, त्यांचं जे कार्य आहे ते पुढच्या पिढीकडे आहे तसं नेण्याची, आणि त्याचबरोबर त्यांचे जे गडकिल्ले आहेत, त्यांच्या पदस्पर्शानं पावन झालेली भूमी आहे, तर त्याचं संरक्षण करणं सुद्धा आता आपल्या प्रत्येकाची जबाबदारी आहे. हे प्रत्येकानं ध्यानात ठेवणं गरजेचं आहे. कॅमेरामॅन प्रसाद कदमसह जुईली पांगम, कोकण सात लाईव्ह, सावंतवाडी.